चला तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक्निकल हूप चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मित्रांनो व्हॉट्सअपची एक सेटिंग बघणार आहोत मित्रांनो. ती लय भारी आहे मित्रांनो. त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे मित्रांनो, बाकी काहीच नाही मित्रांनो. चला व्हॉट्सअपमध्ये जाऊत मित्रांनो. सेटिंगच्या आधी नाव सांगतो मित्रांनो तुम्हाला, जे आपण कधी अनोळखी नंबरहून आपल्याला कोणत्याही ग्रुपमध्ये ॲड करतात मित्रांनो. असे खूप सारे जे तुम्हाला 25 लाखाचं बक्षीस भेटलेले आहे असे ग्रुपमध्ये ॲड करतात मित्रांनो आणि तुम्हाला फसवतात. त्यासाठी फक्त आपल्याला एकच सेटिंग करायची मित्रांनो. तसे कोणतेही नंबर तुम्हाला ॲड करू शकणार नाहीत ग्रुपमध्येच. त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, सेटिंगमध्ये व्हॉट्सअपला जायचे मित्रांनो. व्हॉट्सअप मित्रांनो, व्हॉट्सअपवर गेल्यानंतर सेटिंगमध्ये जायचं मित्रांनो. हे बघा, सेटिंगला असं दिसून जाईल मित्रांनो. तुम्हाला फक्त अकाउंटवर टच करायचं आणि प्रायव्हेटवर टच करायचे मित्रांनो. इथून प्रोफाईल फोटो हे दिसलं का मित्रांनो, प्रोफाईल फोटोसुद्धा आपल्याला हे करता येत असते मित्रांनो. कोणाला दिसू द्यायची, कोणाला नाही. चला आपण मेन मुद्द्यावर येऊ मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपल्याला खाली येऊन जायचं आणि इथे ग्रुप दिसला का मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ग्रुप दिसल्यानंतर आपल्याला माय कॉन्टॅक्ट करून टाकायचे मित्रांनो. जेवढे नंबर तुमच्याजवळ सेव्ह होत ना तेवढ्याला दिसून जाईल मित्रांनो की काय करायचे, जेवढे नंबर आहेत. किंवा आपण नंबरसुद्धा वगळू शकतो मित्रांनो. काही मित्र आपले समजा ॲड करत असतील तर त्याला आपण रिमूव्ह करू शकतो मित्रांनो. हे खालचा ऑप्शन हे बघा मित्रांनो, इथून करू शकतो मित्रांनो. हे बघा, नंबरसुद्धा करू शकता तुम्ही मित्रांनो. आणि माय कॉन्टॅक्ट केल्यानंतर मित्रांनो, जे नंबर तुमच्याकडे सेव्ह आहेत तेच ॲड करू शकतील मित्रांनो. आणि इथून प्रोफाईल बॅक येऊन जायचे मित्रांनो. आणि प्रोफाईल फोटोसुद्धा करता येत असते मित्रांनो. कोणाला दिसू द्यायची, कोणाला नाही दिसू द्यायची मित्रांनो. इथून करता येते. हे बघा मित्रांनो, माझ्या कॉन्टॅक्टमधल्यालाच माझी प्रोफाईल फोटो दिसते असं मी केलेलं आहे मित्रांनो. त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेलवाला आयकॉन दाबून टाका मित्रांनो. अशा टेक्निकली व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. सपोर्ट करत चला, मराठी यूट्यूबर आहे.